धबधबा आहे इथे, मला पाहून फार मजा वाटेल. तेवढा सर थांबून वेळ घेत नाही कारण घाई बरीच आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर निघायचा प्रयत्न चालू आहे. पाऊस नाही आहे पण मौसम बाईकिंग साठी जबरदस्त आहे, त्यामुळे मजा येते. थकवा जाणवत नाहीये, ते काय की थकवा जाणवत नाहीये. आणि आजूबाजूचा मौसम तुम्हाला दिसत असेल कसा आहे. ग्रीनरी ग्रीनरी म्हणजे लोकांना ह्या सीझन मध्ये यायला आवडतं. आणि गणपतीमध्ये तर ह्याच्यापेक्षा पण 4 चांद लागलेले असतात. अजून 6 किलोमीटरचा घाट बाकी आहे. दरवेळेला बोलतो की घाट संपल्यावर भेटू, घाट संपल्यावर भेटू, पण मध्ये मध्ये याचे सिनरीज येत आहेत, असे चांगल्या म्हणतात ना पोर्ट्रेट्स येत आहेत किंवा लँडस्केप्स येत आहेत. चालू करावा लागतो यार कॅमेरा, काय करू, कोकण आहेच तसं. त्याचा जलवा दाखवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे खेडपासून साधारण एक 15-20 किलोमीटर पुढे आलो असेल. आणि ही परिस्थिती आहे. दुपारपासून मला पूर्ण सुकं ठेवलेलं होतं दुपारपर्यंत. साधारण 12:30-1 वाजला असेल. जबरदस्त पाऊस पडला. क्रॉस केला आणि पाऊस रस्ता चांगला आहे त्यामुळे जास्त त्रास नाही होत आहे. रस्त्याची तारीफ केली की रस्ता लगेच बरा त्याचा रंग बदलतो. तुम्हाला तर रंग दिसत असेल कसा झाला. स्टेबिलायझेशन आहे या कॅमेरामध्ये त्यामुळे
जे झटके जाणवत आहेत ना ते तेवढे त्या कॅमेरामध्ये दिसण्यात येत नाही. पण हा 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 पाठीची जी लागते वाट ती शब्दात सांगणं कठीण आहे. ती तुम्हाला इथे येऊन अनुभवावी लागेल. कोकणातला पाऊस का भयानक दिसतो आणि तसा तो पडतो देखील त्याचं उदाहरण तुमच्या समोर आहे. काळोख असा करून टाकतो ना की रात्र झाली आहे, रात्र होणार आहे आणि हे ढग पाठलाग करतायत. जवळपास खेड चिपळूण पासून पाठलाग करतायत. चिपळूणला मला गाठलं आणि चिपळूण पासून सारखा पाऊस पडतोय, सारखा. संगमेश्वर नंतर घमासांड होणार आहे मला असं वाटतं. चला बघूया पुढे काय होतंय.